जोर से बात कर तुम्ही पेटणे घ्या गरम पाणी वरण आहे तिकडे घेतलंय मारो पेट मारो बांधिया
लाओ रे जल्दी लाओ रे, धूप लग रहा है। आता तो देव बरं करून थोड्या वेळान परत येतोय नाटक स्टार्ट झालं. नाटक आले पाहुणे जा त्याच्यानंतर स्टेजला नाटक किती देवा बोलू 29 लोक असतात ना किती मागले मग बुक जाय 8,000 फक्त किती गाव बुक सांगायला किती आहे तुझा 500 रुपये दिता हा घेता 500 माझ्याकडे 8,000 गाण करतो तो मुंबईला सांगायला गेला काजूंबे पाटील पिला केली लोक गाडी सांगायला नाव घेतलं गाडी मागते का आज नाटक तुझं आले हो आजवे क्वार्टर तू तुम्हाला स्टेज पण आवडेल तो ती नाटक करते अरे म्हणजे एक नंबर असतो मी एक नंबर चंदना जरी आमचं हे केलं पदार्थ आज तुझा रे पाहू का सर्जन अंगडते लेके आओ
हो अगं अंगाड बोलाय बाहेर आलो इकडे होता सारे मोबाईल घरात वापरायला बंद अख्खी बालदी खाली कर अरे शेण म्हणते किती सांगा त्यांना गोबर डालो बीच में खाली करो बीच में खाली करो अरे फोटो पाहतो समाज आला नाही का छान करायचं घातलंय पानी डाल उसमें पानी होते उतरे त्यांनी फुटवा वगैरे अंगे होते पानी डाल रे अरे टँकर जाए तो काढून एक ही जगह पे मत डालते हैं ना ते और 06 तो बोलो तेल ना सगळं आम्ही म्हणतो जन्माचा शिकला तर खूप शिकल्यात पाहिजे बस साड़ी में साड़ी रहो फोटोग्राफर साड़ी रहो